बीड म्हणतेही डोळे के सामने फक्त दुष्काळात दिसतो, पण आज मी बीडची दुसरी साईड पण पाहिली. बीड मधून टमटमने कपिलधारला आलो, तिथून या दोघांनी लिफ्ट देऊन डायरेक्ट इथला धबधबाच दाखवला. बीड मध्ये दुष्काळासोबत हा निसर्ग सुद्धा आहे भाई. पायाला कुरूप आल्यामुळे मी आत नाही जाऊ शकलो, पण मी जागेवर थांबून त्या दोघांचे क्रिस्टल ब्लर व्हिडिओ काढले. काकूंचा ग्रुप ना मस्त ट्रिपला आला होता. सगळ्यांचे चांगले फोटो काढल्यामुळे मला मिळतो केक, गुळाची पोळी आणि लोणचं. धबधब्यासमोर झाडाखाली मस्त एस्थेटिक पद्धतीने इथल्याच फोटोग्राफर आणि सिक्युरिटी गार्ड सोबत जेवायला बसतो. जेवता जेवता बाते थोडी गहरी होणे लागते. मराठवाड्यात सगळ्यात जास्त सुसायडल रेट बीडचा आहे. याबद्दल जेव्हा मी दादाचं मत विचारलं तेव्हा मला एक स्मार्ट उत्तर मिळालं. ज्याच्याकडे समजा फायनान्शियली आहे पण त्याला किडनी नाही, दान म्हणून किडनी दिली तर तो पण जगेल. त्याच्या बदल्यात तुझं मी कर्ज फिरतो तू पण जगशील आणि तो चांगला जर आहार घेतला तर तो 65-70 पर्यंत असं पण एका किडनीवरती जगू शकतो. म्हणजे ह्यातून काय म्हणजे आत्महत्या थांबतील. हा जरी प्रश्न खोचक वाटला तसा पण तो आत्महत्या करतोय ना. इथे मनमत स्वामींची संजीवन समाधी आहे. प्रार्थना हीच होती की इथल्या शेतकऱ्यांना मोठं आयुष्य मिळो यार. बाकी 96 दिवसात अख्ख्या महाराष्ट्राची खाद्य संस्कृती एक्सप्लोर करायला मी आता पुढच्या जिल्ह्यात आलोय. धाराशिव.